नमस्कार. टेस्टी कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची आमची रेसिपी आहे किल्लाची भाजी. याला बॅम्बू शूट पण म्हणतात. आता भाजी कशी कापायची ती बघूया. सर्वात प्रथम पुढचा भाग आम्ही काढून टाकूया आणि याची अशी सालं काढून घ्यायची. मग अशी राऊंड राऊंड कापं करून घ्यायची. जो मऊ भाग आहे तो कापून घ्यायचा आणि त्याचे मग बारीक बारीक तुकडे करायचे. तुम्हाला जसे पाहिजे तसे करायचे. असं सगळं कापून घेतल्यावर तो रात्रभर पाण्यात ठेवायचा. उद्या करायची असेल तर आदल्या दिवशी हा प्रोसेस सगळं करायचा. कापून घेऊन पाण्यात घालून ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मग काढून घ्यायचं पाण्यातून. तर मी ह्याला कुकरमध्ये घालून 2 शिट्ट्या लावलेल्या आहे आणि हे सफेद वाटाणे हे पण मी उकडून घेतलेलं आहे. एक कांदा उभा चिरून घेतला आहे, अर्धा नारळ, 2 कांदे मी बारीक चिरलेले घेतले, हळद, गरम मसाला, मीठ आणि गूळ. हा उभा चिरलेला कांदा 1 चमचा तेल घालून लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि मग त्यात नारळ घालायचा. ओलेला नारळ घालून मस्त एक लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे भाजल्यावर मग मिक्सरमध्ये घालून ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं. सर्वात आधी आम्ही थोडं पाणी घ्यायचं, त्यात हा कांदा घालून एक उकळी येऊ द्यायची. उकळी आली की मग ही भाजी त्यात सगळी घालून घ्यायची. हळद आणि हे वाटाणे. ह्याला आता जास्त शिजवायला नको, कारण आम्ही शिजवून घेतलेली आहे ना. त्यात गरम मसाला, गूळ आणि मीठ आणि मग ते वाटण जे आम्ही करून घेतलेलं आहे ते त्यात घालून उकळी येऊ द्यायची. मस्त उकळी आली की आमची भाजी तयार झाली.